आपण जे म्हणतो की हिंदुत्वाची पावन गंगा मनात आमच्या अखंड आहे आणि धर्म स्वतःचा रक्षवाया अवघा हिंदू समर्थ आहे। खरंच हिंदू धर्म समर्थ आहे का धर्मरक्षण करण्या? असं म्हटलं जातं की पुरुषांपेक्षा स्त्री जास्त धर्म वाढवते। पुरुष फक्त आपल्या वागण्यातून किंवा पोशाखातून धर्म दाखवू शकतो, पण स्त्री ही कपाळावर असलेल्या कुंकावरून, हातात असलेल्या बांगड्यांवरून, ते स्वतःमध्ये रुजवलेल्या संस्कृतीवरून धर्म जागवते। पण सध्याला वाईट वाटतंय की आमच्या आयांना किंवा आमच्या मुलींना वेड लागले, ते आर्चीचं नाही तर शितलीचं, त्यांना लागिरच झाले। पण जोपर्यंत या पूर्ण हिंदुस्थानातील माता भगिनींना जिजाऊंचं लागीर होत नाही ना, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जन्मालाच येणार नाही। आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणं ही काळाची गरज आहे। आम्ही म्हणतो ना की म्हणजे इंदूरकर महाराज म्हणतात की आमचं हृदय एवढं हलकट नाही की त्याच्यावर कुणी प्रेम करावं। मग आमच्या हिंदू भगिनींचं हृदय कधीपासून एवढं हलकट झालं की ते एखाद्या मुघलाच्या हातात द्यावं? त्या मुघलांनी हिंदूंच्या स्त्रियांवरती काय अत्याचार केले हे 350 वर्षापासून आपण पाहतोय। स्वतःच्या मुलीला काळ कोठडी टांबून ठेवणारा तो औरंगजेब कुठे? आणि शत्रूची स्त्री जरी समोर आली तरी तिची खणनारव्यांनी ओटी भरणारे आपले शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज कुठे? मुलींनो, 4 दिवस गरिबीत जगताल पण विश्वासघातात नाही। परवाच मी एका भाषणात म्हणले, मुली स्वतःला वाघीण समजतात ना, मग वाघच पाहिजे ना। आणि आपल्या बेळगावात वाघ कमी आहेत का? ऐकला का? वाघ पाहिजे ना, आपल्याकडे भरपूर आहे। लव जिहाद ही हिंदू समाजाला लागलेली कीड आहे आणि ही कीड तेव्हाच जाईल जेव्हा प्रत्येक हिंदू मुलीचा हिंदू धर्मावरती प्रेम वाढेल, आणि ते वाढलंच पाहिजे। छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य त्यांनी निर्माण केलंय, आपल्याला सुराज्य करायचंय ना। हे हिंदवी स्वराज्य, हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा। तर कोणी म्हणत असेल ना, लाख म्हणू दे, कुणाला काय म्हणायचं ते, पण हो, हे हिंदूंचं राज्य, हे हिंदू राष्ट्र आणि हे हिंदवी स्वराज्यच आहे। त्याशिवाय छत्रपतींनी उभारलेलं हे हिंदू स्वराज्यच आहे।